कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या बाजारात रस्त्या बाजूच्या फुला फळा व्यापाऱ्यालो नगरसभेविरुद्ध आंदोलन. कारवार शहराच्या श्री सिद्धिविनायक देवस्थानालागी रस्त्या बाजून बसचे फला फळाच्या व्यापाऱ्यान रस्त्यामध्ये आपले हातगाडे दवरून आंदोलन केले. या व्यापाराक नगरसभे अधिकाऱ्यान रस्त्या बाजून व्यापार करूक बंद करू लायल्यान तिडकल्ल्या व्यापाऱ्यान हे आंदोलन केले असे कळला. या आंदोलनात खूपशे बायला दादले व्यापाऱ्यान भाग घेयलो. आपले जीवन उदरासाठी दिसाक रस्त्या बाजून फला फळाचो व्यापार मांडून तेजेरूच जीवन जगच्या या रस्त्या व्यापाऱ्याक थंयच जागो कर्ण दिवचो अशी विनंती केली. कारण थंयच व्यापार जावचो खरो जागो. फला फळा विकच्या व्यापाऱ्यामध्ये आपापसात तोंडातोंड जावन एकमेकाचेर हात उठोवची वेळ येयली जाल्यार घटनास्थळार आशिल्ल्या सार्वजनिकांन आणि सहव्यापाऱ्यान समजून सांगून परिस्थिती नियंत्रणात हाडली. कितल्याशा वर्षांच्यान आमी व्यापार करतात जाल्यार आता हे नगरसभेचे अधिकारी आमचेर दबाव हाडतात. हेजेर आमगेले जीवन बरबाद जातले अशी तेमी भावना व्यक्त केली. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. रान डुकराच्या शिकारे घाईल्या तारीच्या पासात बिबट्याले पील सापडणं मरण.
कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या देवगिरी ग्रामपंचायत व्याप्ती प्रदेशात एक बिबट वाघाले पील पासात पण मरण झाली घटना अख्ख्या गावात चर्चेचा विषय झाला। ही घटना 2 दिवसापयली घडली जाल्यार रान खात्यालो दुर्लक्षपण आणि कायद्याचे उल्लंघन जाल्ल्यान स्थानिक आक्रमक झालात। ग्रामस्थांच्या म्हणण्याप्रमाणे गेले काही दिवसांच्यान देवगिरी वाठारात एक बिबटो आपल्या पिलासकट फिरचो दृष्टी पडतालो। गावच्या रैताले शेत रानडुकर नाश करता म्हूण कोणीतरी रानडुकर धरूक पास गायलो। त्याच पासाक शिरकून बिबट्याले पील मेले। तरी रान खात्यान हे प्रकरण हाताळन काट्याच्या तारीख शिरकून बिबट्याचे पील मेला असो खोटो प्रचार केल्ल्यान सार्वजनिका भितर आक्रोश व्यक्त केलो। मेल्ले बिबट्या पिल्याच्या आंगात काट्या तारीन जखम जाल्ली नसून अरण्य खात्यान हे कोणाच्या तरी दबावान अपराध्याक वाचवूक हो अभिप्राय दिला हे सिद्ध जाता असो ग्रामस्थ आरोप केलो। कायद्यान रानडुकरा धरूं जायना, त्याका धरूक पास घेयल्या व्यक्तीलो शोध लावन तेजेर योग्य क्रम घेवची ही मागणी ग्रामस्थांन केला। हेजेर आता रान खात्याचे अधिकारी किती क्रम घेतात ते येणारो काळ ठरयतलो। हारवाड गावात पीडीओ श्रीमती लक्ष्मी वासू गौड हेमका वक्कली समाजा खिंचान गौरव। कारवार अंकोला तालुक्याच्या हारवाड गावातल्या वक्कली समाजाच्या बांधवान आज हारवाड ग्रामपंचायत पीडीओ श्रीमती लक्ष्मी वासू गौड हेमका गौरव सत्कार केलो। ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात स्थानिक मान्यवर आणि नागरिक हजर आशिल्ले। या कार्यक्रमात उद्देशून उलयतना होन्नप्पा गौड हेमी सांगले की लक्ष्मी वासू गौड हेमी गेल्या 5 वर्सांच्यान हारवाड गावात सर्वांगीण विकासासाठी मेहनत घेतली। गावासाठी तेमी मोठी सेवा दिल्ली आसा असे तेमी गौरवोद्गार काढले। पंचायत सदस्य सुभाष नाईक हेमी सांगले की लक्ष्मी वासू गौड हेमी आपले कर्तव्य निष्ठेन पार पडिल्ले असून कसली बी अडचण येऊ दिन नसताना ग्रामस्थाक बऱ्याच बरी सेवा दिवच्याक तयार उरताले। अशीच तेमगेली कारकिर्दी फुडें बी चालू उरून मोठी उंची गाठू अशी प्रशंसा व्यक्त केली। या कार्यक्रमात गावातलो गौड आनंद गौड, बुधवंत कामेश्वर गौड, नागप्पा गौड, दयानंद गौड, दीपक गौड, हिरा गौड, साईनाथ गौड, उमेश गौड आणि इतर हजर आशिल्ले। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला। तुईना थेरपीचा अनुभव घ्या। ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज। मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा। प्रति शनिवार आणि आयतवार। वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध। अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।